सकाळी अंथरुण असून उठलास काय डायरेक्ट आंघोळीक गेला किंवा मग आंघोळ करता करता सकाळच्या कोवळ्या उन्हात नाश्ता आणि त्याच्यात कोणाक समुद्रावर पेवचो हट इलो तर वाळू घालून समुद्र किनारो पण बनवले आणि 3-4 फॅमिली एकत्र असतील तर 3 बेडरूम विला पण असा ह्या एवढ्या जबरदस्त जागेत जाऊचा कारण असा बायलेचो वाढदिवस त्याचा झाला असा बायलेचो वाढदिवस करूचो होतो बालिका पण बालिका माझ्या बजेट मध्ये बसूक म्हणून मी बायलेक घेऊन कर्जतच्या बाली स्टाईल हिडन बीच रिसॉर्ट का वाढदिवस साजरो करूक गेले दुपारी 1चा चेक इन असल्यामुळे रूमात बॅग टाकून आधी आळा बांधूक गेलो व्हेज नॉन व्हेज तापण अनलिमिटेड मग आम्ही ऐकताव काय पद्धतशीर ताव मारलं जेवण खाऊन रूमवर इलो वाईस टकली टेकवलं आणि संध्याकाळी चाय आणि कांदा भजी पौष्टिक नाश्ता करून समुद्रावर पेऊक गेलो मस्त पेवत असतानाच आईचो फोन इलो आई करवातली रात्रीचो माझ्या नातीन घेऊन समुद्रावर नको मग काय समुद्रावरून डायरेक्ट रूमवर इलो आणि आमच्या खळ्यात असलेल्या हौद्यात पेवलं पेवल्यामुळे वाईस भूक लागली म्हणून हलके फुलके पाणीपुरे बसवून बर्थडे वुमनचे फोटोशूट करून डिनर साठी गेलो हैदराबादीवर कोकणी अटॅक करून राठोडांच्या संजुका गाणा म्हणूक सांगू 12 वाजता बायलेच्या वाढदिवसाचो केक कापला केक खाऊन रात्री झोपून सकाळी मजबूत अनलिमिटेड नाश्ता रगडून पुन्हा एकदा येळेवर पेऊक गेलं बायलेचो वाढदिवस पण खरी मजा टाय चिपळेने आणि मी केलं तुमका पण हैसर येऊचा असतात तर वर नंबर देते कॉल करून बुक करा आणि मजा करू हैसर येवा।